खबरदार मला आई म्हणलास तर इतकंच गाडीन तुला. अरे हिम्मत कशी झाली तुझी इथे यायची आणि हे समजा करायची. अरे निर्लज्जपणाचा कळस गाठलास रे तू. जन्मदात्या आईने लाच मारून हकललं तरी निर्लज्जासारखा इथे येऊन तू इटी केले. इटी करायची लाच कशी वाटली नाही तुला. सगळी लाच कुंडावून डोक्याला बांधली आहेस ना. आता तुझ्याकडनं काय अपेक्षा करणार आम्ही. हे बघा आई, तुम्ही आदित्य रावासनी बोललं का, त्यांचा काय दोष नाहीये. मी त्यासनी बोलून घेतलं इकडं. मी जेव्हा या करंट्याला कोणतेही अधिकार द्यायचे नाही म्हणून